हॅलो, नमस्कार. मालवणी कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत घरच्या घरी असा चटकदार गरम मसाला आणि त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघू. हॅलो, नमस्कार. मालवणी कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करत आहोत गरम मसाला आणि त्यासाठी लागणारं साहित्य 4 वाटी धने, 2 वाटी बडीशेप, 1 वाटी मिरी, अर्धी वाटी लवंग, चक्री फूल, थोडं जिरं, मुठी विलायची, दालचिनी, दगडफूल आणि तेजपत्ता. चला मग आता गरम मसाला करूया. चला मग आता आपण त्याची कृती बघू. तूप तापत ठेवलं आहे, त्यामध्ये आता हे धने घालूया आणि ते चांगले भाजून घेऊया. थोडे भाजून झाले की त्यामध्ये आपण ही बडीशेप टाकू. ती चांगली भाजून घेऊया. हे छान भाजून झालेले. आता आपण बाकीचे लहान मसाले भाजूया. त्यासाठी कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे. त्यामध्ये आपण ही याची वेलची घालूया. हे छान तळून घ्या. आता ही चांगली भाजलेली आहे, ही आपण आता काढून घेऊया. त्यामध्ये आता आपण तेजपत्ता घातलेला आहे, ते चांगलं भाजून घ्यायचं. यामध्ये जास्त तेलाचा वापर नाही करायचा. आता हे थोडं उरलेलं तेल आहे, त्यामध्ये आपण मिरी भाजून घेऊया. लवंगा, चक्रफूल, दालचिनी हे भाजून घेऊया. छान भाजून घेतलं. आता ह्यामध्ये आपण दगडफूल घालूया. ते छान परतून घेऊया. त्याचं छान भाजून झालेलं आहे. आपण आता हे धना आणि बडीशेपमध्ये मिक्स करतो. ते परतून घेऊया. त्यामध्ये मिक्स करतो. हे आता आपण मिक्सरला लावून घेऊया. हे आपण संपूर्ण मिक्सरला लावून घेतलेलं आहे, म्हणजे सगळं एकजीव झालं पाहिजे.
आता हा व्यवस्थित मिक्स करून छोट्या मिक्सरला लावून गरम मसाला तयार होईल. आपला हा चटकदार गरम मसाला तयार आहे. याची कृती आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.